नमस्कार मंडळी, आज आपण असा एक विषय घेऊन आलो आहोत जो घराघरात प्रत्येक ऋतूत कोणाला ना कोणाला त्रास देतो. तो म्हणजे घसा खवखवणे, दुखणे आणि चिकट होणे. ही समस्या लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच होऊ शकते. थोडं थंड पाणी प्यायलं, हवेत प्रदूषण जास्त झालं किंवा सर्दी खोकला सुरू झाला की पहिला परिणाम घशावरच होतो. काही वेळा तर बोलताना सुद्धा त्रास होतो आणि आपल्याला हळूहळू आवाज बसल्यासारखं वाटतो. तुम्हाला माहिती आहे का, घसा खवखवणे ही फक्त एक छोटीशी समस्या नसून ती आपल्या शरीराच्या संरक्षण यंत्रणेशी जोडलेली असते. जेव्हा कोणताही जंतू, व्हायरस किंवा धूळकण आपल्या श्वसन मार्गात प्रवेश करतो तेव्हा घशातील पेशी त्यांच्याशी लढतात आणि त्यामुळे सूज किंवा खवखव निर्माण होते. हेच आपल्याला दुखतंय, खवखवतंय किंवा चिकट झालंय असं वाटायला कारण ठरतं. अशा वेळी अनेक लोक लगेच औषध घेतात, पण घरगुती उपाय अधिक सुरक्षित आणि प्रभावी असतात, कारण ते शरीराच्या नैसर्गिक उपचार शक्तीला बळकटी देतात. काही उपाय तर आपल्या घरात रोज वापरले जाणारे पदार्थच आहेत, जसे की मीठ, मध, हळद, तुळस, आलं, लसूण इत्यादी. आजच्या या व्हिडिओत आपण घरगुती उपाय पाहणार आहोत आणि प्रत्येक उपाय कसा करावा, किती वेळा करावा आणि त्याचे नेमके फायदे काय आहेत हेही समजून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या उपायापासून. मिठाच्या पाण्याने गुळण्या करणे हा आपल्या घशासाठी एक जुना आणि खात्रीशीर उपाय आहे. हा उपाय इतका साधा आहे की बहुतेकांना तो हलका वाटतो, पण त्याचा परिणाम अतिशय खोलवर होतो. मिठामध्ये नैसर्गिक जंतुनाशक गुणधर्म आहेत जे घशातील सूज कमी करतात आणि जंतूंचा नाश करतात. जेव्हा घसा खवखवतो तेव्हा त्या भागातील पेशींमध्ये सूज येते. मिठाचं कोमट पाणी त्या सुजलेल्या भागाला शांती देते आणि घशातील दाह कमी करते. शिवाय हे मिश्रण चिकट कफ सेल करून बाहेर पडण्यास मदत करतं. त्यामुळे श्वास घेणं सुलभ होतं आणि बोलताना दुखणे कमी जाणवते. गुळण्या करण्यासाठी 1 ग्लास कोमट पाण्यात 1 चमचा मीठ मिसळा. हे पाणी खूप गरम नसावं, कारण त्यामुळे घशाच्या आतल्या पेशी जळू शकतात. पाणी योग्य कोमट झाल्यावर थोडं तोंडात घ्या आणि घशाच्या आतपर्यंत पोहोचवून गर्र असा आवाज करत गुळण्या करा. अंदाजे 15 ते 20 सेकंद गुळण्या करून ते थुंकून टाका. ही प्रक्रिया तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा केली तर घशातील खवखव लवकर कमी होते. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी ही सवय लावल्यास घसा दीर्घकाळ निरोगी राहतो. मिठाचं पाणी फक्त खवखव कमी करत नाही, तर घशातील विषारी द्रव्ये बाहेर काढण्याचं काम करतं. जेव्हा आपल्याला सर्दी किंवा खोकला होतो तेव्हा घशात सूक्ष्म जंतू वाढतात. अशा वेळी त्या गुळण्या त्या जंतूंना बाहेर काढतात आणि संक्रमण वाढण्यापासून रोखतात. शिवाय घशातील ओलावा संतुलित राहतो. ज्या लोकांचा आवाज वारंवार बसतो, जसे शिक्षक, गायक, यूट्यूब क्रिएटर्स, त्यांनी दररोज एकदा तरी हा उपाय करावा. यामुळे आवाज स्वच्छ राहतो आणि बोलताना थकवा येत नाही. या उपायाचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे तो आपल्या श्वासाला ताजेपणा देतो. अनेकांना घशात कफ साचल्यामुळे तोंडात वास येतो. मिठाचं पाणी हे त्या कफाला सेल करून बाहेर टाकतं आणि जंतूंचा नाश करतं. त्यामुळे श्वास ताजतवाना राहतो आणि बोलताना आत्मविश्वास वाढतो. अशा छोट्या सवयीमुळे आपल्याला औषधांवर अवलंबून राहावं लागत नाही. घशाचा त्रास सुरू झाला की लगेच हा उपाय करून पहा. पहिल्याच 2 दिवसात फरक जाणवेल. घसा दुखत असताना गोडसर आणि ताजेतवाने काही मिळालं तर तो आराम देतो आणि त्यासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे मध आणि लिंबाचा संयोग. मधामध्ये नैसर्गिक प्रतिजैविक आणि सूज कमी करणारे घटक असतात. तो घशाच्या आतील त्वचेला एक नैसर्गिक आवरण देतो, ज्यामुळे जळजळ आणि कोरडेपणा कमी होतो. दुसरीकडे लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असते, जे संसर्गाशी लढते आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. हा उपाय करण्यासाठी 1 कप कोमट पाण्यात 1 चमचा मध आणि अर्धा चमचा ताज्या लिंबाचा रस मिसळा. हे मिश्रण हळूहळू प्या. पाणी फार गरम नको, नाहीतर मधाचे नैसर्गिक गुण नष्ट होतात. हे मिश्रण पिल्यानंतर तुम्हाला घशात एक थंडावा जाणवेल, जणू काही घशावर आरामदायक लेप बसला आहे. बोलताना होणारा त्रास कमी होतो आणि आवाज मऊ होतो. मध आणि लिंबाचा हा उपाय दिवसातून 2दा घेतला तर मोठा फरक जाणवतो. विशेषतः सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्याआधी घेतल्यास सर्वोत्तम परिणाम मिळतात. हा उपाय सर्दी, खोकला, घसा दुखणे आणि कोरडेपणा अशा सर्व लक्षणांसाठी प्रभावी आहे. शिवाय यामुळे शरीरातील टॉक्सिन्सही बाहेर पडतात, जे घशातील दाहाचं मूळ कारण असू शकते. मध आणि लिंबाचा रस हा उपाय इतका सोपा आहे की तो प्रत्येक घरात सहज बनवता येतो. नियमित वापराने तुम्हाला डॉक्टरकडे धाव घेण्याची गरज भासणार नाही.
याचा दीर्घकालीन फायदा म्हणजे आवाज गोड आणि स्पष्ट राहतो आणि घशातील संसर्गाची शक्यता कमी होते. नैसर्गिक आणि गोड असा हा उपाय तुमच्या घशासाठी खरा वरदान आहे. आपल्या भारतीय घरात तुळस ही फक्त एक झाड नाही, तर ती श्रद्धेचा, आरोग्याचा आणि औषधी गुणधर्माचं प्रतीक आहे. घसा खवखवला की आजीच्या आठवणीप्रमाणे तुळशीचा काढा ही पहिली आठवण येते. तुळशीच्या पानांमध्ये दाह कमी करणारी, जंतुनाशक आणि व्हायरस विरोधी घटक मूलभूत प्रमाणात असतात. हे घटक घशातील सूज कमी करतात, जंतूंचा नाश करतात आणि आवाज गोड बनवतात. जेव्हा तुम्हाला बोलतानाही त्रास होतो किंवा सतत घसा घरघरतो, तेव्हा तुळशीचा काढा हा नैसर्गिक उपाय फार उपयोगी ठरतो. हा काढा बनवण्यासाठी पद्धत अगदी सोपी आहे. एका पातेल्यात 2 कप पाणी घ्या. त्यात 5 ते 6 तुळशीची ताजी पाने टाका आणि पाणी अर्ध होईपर्यंत मंद आचेवर उकळा. नंतर त्यात थोडंसं आलं, चिमूटभर मीठ आणि हवं असल्यास थोडं मध घालू शकता. हे पाणी कोमट झाल्यावर हळूहळू प्या. यामुळे घशातील चिकटपणा सैल होतो आणि बोलताना होणारा त्रास कमी होतो. हे पाणी घशाला आतून ओलावा देतं, त्यामुळे तो कोरडा राहत नाही. तुळशीचा काढा केवळ घसा बरा करत नाही, तर सर्दी, खोकला, ताप अशा समस्यापासूनही संरक्षण देतो. हा काढा शरीरात उष्णता वाढवतो आणि रोगप्रतिकारक शक्ती सुधारतो. थंडीच्या हंगामात हा काढा रोज घेतल्यास घसा दुखण्याचा त्रास कमी होतो. आवाजांचा वापर जास्त करणाऱ्या व्यक्तींसाठी, जसे की शिक्षक, गायक किंवा वक्ते, हा काढा म्हणजे वरदानच आहे. दररोज सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्याआधी 1 कप तुळशीचा काढा घेतल्याने घशातला ताण कमी होतो. यामुळे तुम्हाला घशात गोडवा आणि आराम जाणवतो. हळूहळू नियमित सेवनाने घशाच्या समस्या कायमस्वरूपी दूर राहतात. त्यामुळे पुढच्या वेळी घसा दुखला की औषधांच्या बाटलीऐवजी आपल्या अंगणातील तुळशी तोडून काढा तयार करा. परिणाम स्वतःच बोलतील. भारतीय संस्कृतीत दूध, हळद आणि आलं हे आरोग्याच्या त्रिकूट मानलं जातं. हे तिन्ही पदार्थ मिसळून शरीराला आतून मजबूत करतात आणि घशातील संसर्गावर नैसर्गिकरित्या काम करतात. आलं म्हणजे सूज कमी करणारा आणि जंतुनाशक घटकांनी परिपूर्ण असा औषधी पदार्थ आहे. हळदमध्ये कर्क्युमिन नावाचा घटक असतं, जे शरीरातील सूज कमी करतं आणि जंतूंचा नाश करतं. जेव्हा हे दोन्ही गरम दुधासोबत घेतले जातात, तेव्हा घशात एक मऊ, शांत लेप तयार होतो. हा उपाय करण्यासाठी 1 कप दुधात अर्धा चमचा हळद आणि थोडासा आल्याचा ताजा किस घाला. दूध मंद आचेवर 2 मिनिट उकळा आणि नंतर ते कोमट झाल्यावर प्या. हवे असल्यास थोडा मध घालू शकता. त्यामुळे चवही छान लागते आणि परिणामही वाढतो. हे दूध झोपण्याआधी प्यायल्यास घशातील खवखव कमी होते आणि आवाजात आराम जाणवतो. सकाळी उठल्यावरही घशात घरघर कमी झालेली जाणवेल. आलं आणि हळदीचं दूध हे केवळ घशासाठी नाही, तर संपूर्ण शरीरासाठी फायदेशीर आहे. हे शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर काढतं, प्रतिकारशक्ती वाढवतं आणि हवेतील प्रदूषणामुळे होणारा त्रास कमी करतं. सर्दी, खोकला आणि घशातील चिकटपणा या सर्वावर हा एकाच वेळी परिणाम करतो. जे लोक रात्री हे दूध घेतात, त्यांना घशाची संबंधित समस्या फारच कमी होतात. हा उपाय घेतल्यावर तुम्ही बघाल की दुसऱ्याच दिवशी आवाज मऊ आणि स्पष्ट झाला आहे. बोलताना जळजळ होत नाही आणि घसा ओलसर राहतो. विशेष म्हणजे हा उपाय कोणत्याही औषधाशिवाय शरीराच्या नैसर्गिक उपचार क्षमतेला चालना देतो. त्यामुळे पुढच्या वेळी घसा दुखला की बाजारातील सिरपऐवजी तुमच्या स्वयंपाकघरातील हळद आणि आलं वापरा. आरोग्य नैसर्गिकरित्या परत येईल. वाफ घेणे ही पद्धत घशातील चिकटपणा कमी करण्यासाठी आणि श्वासाच्या मार्गाला मोकळं करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. थंड वातावरण, धूळ, धूर किंवा सतत बोलल्याने घसा घरघरतो. अशा वेळी वाफ घेतल्याने त्वरित आराम मिळतो. गरम वाफ घशातल्या चिकट त्वचेवर आर्द्रता निर्माण करते, ज्यामुळे कोरडेपणा आणि जळजळ कमी होते. तसेच वाफेच्या उष्णतेमुळे घशातील जंतू मरतात आणि सूजही कमी होते. वाफ घेण्यासाठी एका भांड्यात पाणी गरम करा. त्यात हवे असल्यास काही थेंब निलगिरीचं किंवा पुदिन्याचं तेल घाला, ज्यामुळे वाफ अधिक परिणामकारक बनते. मग डोक्यावर टॉवेल ठेवून भांड्याजवळ वाका आणि हळूहळू वाफ श्वासाद्वारे आत घ्या. हे सत्र सुमारे 5 ते 7 मिनिट करा. वाफ घेतल्यानंतर लगेच थंड हवेत जाऊ नका, अन्यथा परिणाम उलटा होऊ शकतो. वाफ घेतल्याने फक्त घसा नव्हे, तर नाक, डोके आणि श्वसन मार्गातील कफही सैल होतो. त्यामुळे घशातील चिकटपणा दूर होऊन बोलताना आणि गाणं गातानाही मोकळेपणा वाटतो.
नियमितपणे वाफ घेतल्यास श्वास घ्यायला हलकं वाटतं आणि झोपताना घशात दुखणं कमी होतं. विशेष म्हणजे हा उपाय कुठल्याही वयाच्या व्यक्तीला करता येतो. फक्त लहान मुलांना वाफ दुरून घ्यायला द्यावी. वाफ घेणे ही सवय दररोजची केली तर तुम्हाला औषधांची गरज कमी लागेल. हा उपाय पूर्णपणे नैसर्गिक आणि शून्य साईड इफेक्ट्स असलेला आहे. घशासोबतच त्वचेवरही याचा चांगला परिणाम दिसतो. त्यामुळे जेव्हा घशात चिकटपणा, खवखव किंवा घरघर जाणवते तेव्हा फक्त काही मिनिट वाफ घ्या आणि फरक स्वतः अनुभवा. नैसर्गिक उपाय पण परिणाम जबरदस्त. मित्रांनो, आपण पाहिलं की काही सोपे घरगुती उपाय वापरून घशाचा त्रास कमी करता येतो आणि औषधांशिवाय घशाचं आरोग्य राखता येतं. तुळशी, मध, हळद, आलं यासारखे नैसर्गिक घटक हे आपले सर्वात मोठे साथीदार आहेत. या उपायांपैकी जे तुमच्यासाठी योग्य वाटतील ते निवडा आणि सातत्याने वापरा. फक्त 2-3 दिवसातच फरक जाणवेल. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आरोग्याविषयी आणखी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि निरोगी राहा.